साखर हम्म, आणि गर काढलो आंब्याचं हम्म. मिक्सराक लावलंय आणि त्या पत्रावळीवर ओतलंय. तूप नाही लावलं खाली तूप लावलंय त्याका पत्रावळीत तूप लावलंय आणि त्याच्यावर तर घातलं. आणि हे अशी घातली बघ. 2-3 वेळा सुकवलं ना? हा किती उन्हा सुकवलं? निंबार किती लावलं ते का? ह्या आज चौथा 5व्या निमार. 5व्या निंबार लावलं ना? हा. बरी झाली आहेत कडकडीत. मस्त आली ना हम्म. दाखवले कशी बघ. आणि ह्या काय केलं? सांडगे केलं की काय? ते सांडगे भोपळा दिला धनगरा त्या सड्यावरसून हम्म. त्याचे सांडगे ही ना हे बघ, ताटात घातलेली याची झाली रे. ही बघ ताटात घातलेली हे बघ मिकळणच ही बघ. ते ह्या नाही ते तूप लावलंच नाही वाटतं नीट. तूप लावलंय ताटात खावलंय तूप. हम्म. होय ते तर झाली म्हणजे खाऊक. खाऊ आधी गावात ह्याच करायची ना लोक. मे महिन्यात त्यांची काम आहे पापड, हे पापड सांडगे आणि आंब्याची आम्ही साठा. पण मी कुडवर भेदका करूक नाही ह्या वर्षी आयन. केलंय. केलं. होय भेदका जबरदस्त लागतात. भेटकाकण केलंय थोडीशीच केलंय. त्याका तो आंबो वेगळं लागतं ना गे? लोणच्याचा आंबो लागतं ना? हिरवं लोणच्याचं होय ना पण कसलो त्याचे कापायचं त्याला मीठ लावून सुकवायचा. सुकवायचा हळद मीठ जरासं हिंग टाकायचो हम्म. आणि सुकवायचं हे बघा. तोंडाक पाणी येईल आमच्या ऐकन. हा तोंडाक पाणी येता भेदकाचं नाव काढल्यावर मस्तच लागतात. ही बघा अशी झाली आहे. ही आता उद्या निकाळती. ती स्टीलच्या याच्यात ठेव होते. हा स्टीलचं ताट असताना नाही त्याच्यात निकळतच नाही. ती बघ घातली होती बघ कुचकारली आणि पत्रावळीतली बघ कशी येईल ती. ह्या काय दाखवची अशी पत्रावळीतली चांगली. आणि ही कशी कलो पावशिलो ना तेव्हा उकळल्याबरोबर ती वाहली. ह्याच्यात मटकी घातलं जिरा मूग डाळ तूर डाळ उडीद डाळ चणा डाळ थोडी थोडी एवढी एवढी मिक्सराक लावून ग्राइंड करून त्याच्यात घालून भोपळो किसून ते सांडगे घातले. त्याचा सांडगे म्हणतात. ते डाळी बिळी किंवा भाजी टाकून सुद्धा मस्त कडक लागतात पण ते तळल्यावर.